हे गाइस, गुड मॉर्निंग, वेलकम बैक टू माय न्यू ब्लॉग। सो मित्रांनो, आज आपण जात आहोत गायमुख चौपाटी। गायमुख चौपाटी ही ठाणे जिल्ह्यामधील गोलीबार रोड येथे स्थित आहे। त्याचबरोबर या लोकेशनचं विशिष्ट ठिकाण म्हणजे असं वसई क्रेट असंही बोललं जातं। गायमुख चौपाटी म्हणजे मित्रांनो, इव्हिनिंगच्या वेळी त्या ठिकाणी निसर्गाचा असा सुंदर असा नजारा आपल्याला बघायला मिळतो, जसं की सनसेट पॉइंट। तर चला मित्रांनो, थोडासा वेळ न घालवता आपण गायमुख चौपाटीकडे निघूया। त्याचप्रमाणे गायमुख चौपाटीला जायचं असलं तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तेच एक्सप्लेनेशन करणार आहे। तर गायमुखला जर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणाहून येत असणार तर तुम्हाला त्या ठिकाणी जाण्याकरता कुठली बस लागणार, कुठली ट्रेन लागणार, कुठल्या रोडाने येणार, तसंच मी तुम्हाला यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे। जर मित्रांनो तुमच्याकडे बाईक्स कार वगैरे असणार तर तुम्हाला ठाण्यावरून गायमुख चौपाटी खूप जवळ पडणार। इन केस जर तुम्ही बस ट्रेन याद्वारे जर ट्रॅव्हल करत असणार तर तुम्हाला कुठल्याद्वारे जावं लागणार हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर मग चला बघूया गायमुख। सो गाईज, त्याचबरोबर आपल्याला ट्रॅव्हलिंग करायचं म्हणजे पेटपूजा तर थोडीफार करावंच लागणार। तर चला आता मस्त बाईक वगैरे बनवलं आहे, सकाळी सकाळी डाळ चिकली आहे, तर आपण थोडंसं ब्रेकफास्ट करूया आणि मग निघूया। सो गाईज, तर चला आता मस्त छानपैकी असा पोटभर ब्रेकफास्ट झाला आहे आपला, तर याच एनर्जी सोबत आपण निघूया गायमुख चौपाटीकडे। तर आता आपण जस्ट पोचलो आहोत आपल्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये। तर आपण आता जात आहोत सेलू स्टेशनवरती। तर चला मित्रांनो, सेलू स्टेशनवरती जाऊन आपण संवाद साधूया। तसंच त्याप्रमाणे मित्रांनो, आम्ही आज ट्रॅव्हलिंग करत आहोत बाय ट्रेनने। त्याचप्रमाणे मी तुम्हाला बोललेलो, जर तुम्हाला ट्रॅव्हलिंग करायची असणार तर तुम्ही तुमच्याकडे कार बाईक्स वगैरे असणार त्याकरता तुम्हाला ठाण्यावरून गायमुख चौपाटी हे जवळ पडणार। त्याचप्रमाणे आम्ही ट्रॅव्हलिंग करत आहोत बाय ट्रेनने, बिकॉज ऑफ मित्रांनो मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की जर तुम्ही बाय ट्रेनने जर प्रवास केला तर तुम्हाला नॉलेजमध्ये जास्त भर पडते, आणि जर कधी तुम्हाला त्या स्पॉटची माहिती असल्यास म्हणजे डिरेक्टली त्याच पॉईंटला तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही डायरेक्टली जाऊ शकतात। इन केस जर तुम्ही बाय ट्रेन वगैरे तर त्या प्रकारे जात असणार तर तुम्हाला अनेक प्रकारे लोकांना विचारावं लागणार की अशा विशिष्ट ठिकाणी जायला कसं जावं लागणार वगैरे, त्याचप्रमाणे तुम्हाला त्या प्रकारची माहिती मिळणार। तर चला मित्रांनो, जाऊया आपण सेलू स्टेशनवर। सो गाईज, आत्ता जस्ट आपण पोचलो आहोत सेलू स्टेशनवरती। तर चला मित्रांनो, आता आपण ठाण्याला जायचं, ट्रेनचं तिकीट काढूया। आत्ता जस्ट आम्ही शेलूवरून ठाण्याला जायचं ट्रेनचं तिकीट काढलेलं आहे। तर मित्रांनो, आता आमची ट्रेन आहे इथून 12:43, तर थोड्या वेळामध्ये आता आमची ट्रेन येणार आहे ठाण्याला जाण्याकरता। त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता की अनाउन्समेंट तरी होत आहेत। तसंच त्याचप्रमाणे मित्रांनो, गोमुख जायला खूप सारी अशी एक्साइटमेंट आहे। तर बघूया गोमुख आपल्याला कधी बघायला मिळणार आहे ते, आणि आज मे बी संडे असल्यामुळे तर बहुतेक ट्रेनला थोडीफार म्हणजे थोडीतरी गर्दी असणारच। त्याचप्रमाणे आपण ॲडजस्टमेंट करून ट्रेनने प्रवास करू। सो गाईज, तर चला आता आपण ट्रेनचा वेट करूया आणि ट्रेन येणार आहे तर आपण ट्रेनला कॅच करून ठाण्यापर्यंत प्रवास करूया। सो गाईज, तुम्ही बघू शकता की माझ्या पाठीमागून जी येणारी ट्रेन आहे ती आपल्याला ठाण्यापर्यंत प्रवास करायचा त्याने। तर मित्रांनो, चला आपण ट्रेनला कॅच करूया आणि ट्रेनमध्ये बसून आपण संवाद साधूया। Thank you.
चला तर ठाणे स्टेशनवरती उतरूया. तर आता आपण ठाणे स्टेशनवरती उतरलो आहोत. सो गाईज, तर चला आता आपण जाऊया ठाणे स्टेशनच्या वरच्या ब्रिजवर, जेणेकरून आपल्याला तिथून गायमुख जायला बस वगैरे काही असं ट्रॅव्हलिंगला आपल्याला भेटणार आहे, तर आपण ते कॅच करून गायमुख चौपाटीवरती जाऊ. सो मित्रांनो, आजचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे मुंबईचं की संडे असल्यामुळे आज गाडींना ट्रेनला गर्दी वगैरे असते. तर मित्रांनो, आज लकीली आमचं लक इतकं सुपर होतं, कारण आज ट्रेनला गर्दी की फारशी काही नव्हती. सो त्यामुळे आमचा शेरूपासून ते ठाण्यापर्यंतचा जो प्रवास होता तो अत्यंत एकदम मस्त असा मोकळा आणि सुटसुटीत झाले. गाईज, आता आपण जस्ट पोचलो आहोत ठाणे ब्रिजवरती म्हणजे बस स्टॉपवरती. तर मित्रांनो, आपण पाठीमागे बघू शकता की माझ्या बस स्टॉप आहे. तर मित्रांनो, चला आपण इथून विचारूया तिथून आपल्याला गोमुख चौपाटी जाण्याकरता कुठली बस मिळणार वगैरे, कुठल्या नंबरची बस मिळणार, तर आपण ती बस मिळून जाऊया गोमुख चौपाटी. आत्ता जस्ट आपण त्यांना सगळी माहिती वगैरे विचारलेली बसची, तर तोही आपल्याला थोडीफार थोडी भूक लागलेली आहे. तर मित्रांनो, चला आपण आज संडे असल्यामुळे काहीतरी थोडंफार बाहेरचा स्नॅक्स नाश्ता वगैरे करूयात. सो गाईज, आत्ता जस्ट आपण आलो आहोत पंचविहारला, तर बघूया इथं मेनू काय काय मिळणार आपल्याला, काय काय नाही. काय इडली आहे का? इडली दो प्लेट, दो प्लेट इडली. गाईज, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इथे ऑर्डर दिल्यानंतर टोकन दिले जातात आणि मग त्यानंतर आपल्याला ती ऑर्डर भेटते. प्रॉपर नाश्ता वगैरे करत आहोत आणि त्याकरता आम्ही इडली ऑर्डर केलेली, तर आपली आता इडलीची प्लेट्स आलेली आहेत. सो गाईज, जर कधी केस तुम्ही तुमच्या ठाण्याला येणार करता, तर मित्रांनो तुम्ही एकदा तरी ब्रेकफास्ट किंवा नाश्ता करता पुंच बिहारला अवश्य भेट द्या. स्पॉन्सर्ड व्हिडिओ वगैरे काही नाही, तर मित्रांनो इथली क्लिनिंग आणि इथला स्टाफ वगैरे अतिशय एकदम असा सुंदर असा सगळ्यांची आपल्या कस्टमरची काळजी घेतो. मित्रांनो, चला तर आम्ही आता थोडंफार ब्रेकफास्ट नाश्ता वगैरे करतो, आम्हाला आपल्या पुढच्या वाटेला आपण घेऊन. सो गाईज, आत्ता जस्ट आपला इडलीचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण पुन्हा बस स्टॉपवरती. गाईज, त्याचप्रमाणे जर तुम्ही कुठे एखाद्या ठिकाणी प्रवासाला जात असाल, तर तुमची एनर्जी बूस्ट करणं मस्ट आहे. तर तुमची एनर्जी बूस्ट करत राहावा मधून मधून, तर त्याकरता तुम्हाला प्रवासाला कंटाळा वगैरे असं काही भासणार नाही. सो गाईज, आत्ता जस्ट आपण पोचलो आहोत ठाण्याच्या बस स्टॉपवरती आणि आता चला आपण इथून तिकीट मास्टर काकांना विचारूया की बस किती वाजायला लागणार आहे. काका, गायमुखची बस कुठे लागणार? सो गाईज, आपण तिकीट मास्टर काकांना विचारलेलं आहे की गायमुखची बस कुठेच लागणार बोलते. चला मित्रांनो, आता आपण बसचं वेट करूया. तर त्याचप्रमाणे मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही गायमुख जात असाल, गायमुख जाण्याचा प्लॅन करत असाल, तर मित्रांनो तुम्ही ठाण्यावर उतरा आणि ठाण्याला उतरल्यानंतर प्लॅटफॉर्मच्या वर एक बस स्टॉप आहे, तर त्या तुम्ही बस स्टॉपवर या आणि बस स्टॉपवरून आल्यानंतर तुम्हाला राईट साईडलाच ठाणे वेस्टला तुम्हाला वरती बस स्टॉप दिसणार, त्या ठिकाणी 8 नंबर आहे, मीरा भाईंदरची बस असणार. त्या बसमध्ये बसून तुम्ही गायमुखच्या स्टॉपवरती तुम्ही उतरू शकता. तर चला मित्रांनो, आता आपण जस्ट गायमुखच्या बसचा वेट करत आहोत, बस आल्यानंतर आपण बसमध्ये बसून गायमुखच्या प्रवासाला कंटिन्यू करूया. सो गाईज, तुम्ही आता बघू शकता की ही जी बस आलेली आहे ती आमची गोमुख जाण्याकरताची जी बस आहे, तर ती ही बस असणार आहे.
फ्लाईट पॅकेजचे आपण भाईमुख जाण्याच्या बसमध्ये बसलो आहोत. तर मित्रांनो बघू शकतो आम्हाला विंडो सीट मिळालेली आहे. चला मित्रांनो आता आपण वाट बघूया बसची, बस स्टार्ट होण्याची. तर आता बस कंडक्टर काकांनी आपल्याला तिकीट वगैरे दिलेलं आहे आणि त्यांनी माहिती पण दिलेली आहे. तर आणि ड्रायव्हर काकांनी आता आपला बस आपली बस जी आहे ती चालू केलेली आहे. चला मित्रांनो आपण प्रवास कंटिन्यू करूया गायमड चौपाटीवर. सो मित्रांनो तुम्ही प्रवास करत असताना कुठल्याही ठिकाणावरून तुम्ही विदाऊट तिकीट प्रवास करू नका. ट्रेन आहे तर ट्रेन तसंच त्यामध्ये बसमध्ये देखील तिकीट चेकर जे असतात ते तिकीट चेकर येतात. तुम्हाला दाखवतो तिकीट चेकर कसे तिकीट चेक वगैरे करतात ते. तर बघा मित्रांनो हे तिकीट चेकर काका आहेत. जर तुमच्याकडे तिकीट नसेल तर ते तुम्हाला मस्त मेमो देणार. तर मित्रांनो ह्याकरता तुम्ही प्रवास करत असताना तर कृपया तुम्ही विदाऊट तिकीट प्रवास करू नका. सो गाईज आत्ता जस्ट आपण उतरलो आहोत गायमुख बस स्टॉपवरती. तर चला मित्र गायमुख चौपाटीच्या ट्रॅकवर जाऊयात आपण. सो गाईज फायनली आता आपल्याला ज्या वेळेची एक्साइटमेंट होती त्या वेळेला आपण येऊन टेपलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकतो माझ्या पाठीमागे गायमुख चौपाटीचा असा हा छानपैकी बोर्ड त्यांनी लावलेला आहे. तर चला मित्रांनो आता आपण गाय चौपाटीच्या स्थळावरतीमध्ये एंट्री करूया. आता जस्ट आपण गायमुख चौपाटीच्या स्थळावरती म्हणजेच आपण चौपाटीच्या ट्रॅकवरती बघू शकता बॅक साईडला माझ्या त्या ठिकाणी आपण एंट्री केलेली आहे. तर मित्रांनो वेलकम गायमुख चौपाटी. सो गायज तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे गायमुख चौपाटी आहे. आणि या प्रकारे तुम्ही संडेला जर गायमुख चौपाटीवरती येणार तर तुम्हाला अशा प्रकारची इथे गाय चौपाटीवरती गर्दी बघायला मिळणार. सो गाईज आता जस्ट तुम्ही पाहू शकता की माझ्यासमोर ही एक बोट रेस्टॉरंट आहे. आणि या बोट रेस्टॉरंटमध्ये तुम्ही काही पण म्हणजे ऑर्डर वगैरे करू शकता जसं की स्नॅक्स सॉफ्ट ड्रिंक्स अँड ऑल दॅट वगैरे. तर सो गाईज तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे या ठिकाणी बोटची सुविधा वगैरे सगळं उपलब्ध आहे आपल्याला. तर मित्रांनो जर तुम्ही इकडे येत असाल तर तो तुमचा असा म्हणजे प्रोग्राम वगैरे असणार की गायमुख चौपाटीला आपल्याला व्हिजिट द्यायची आहे. तर मित्रांनो माझं ओपिनियन असं असणार आहे की तुम्ही निदान कधी इव्हिनिंगच्या टायमाला तुम्ही इथं बेटर याल. बिकॉज इथं ऊन आता उन्हाळ्यामध्ये ऊन जास्त असतं. तर याकरता मित्रांनो तुम्ही यायचं जर प्लॅन ठरत असणार तर तुम्ही म्हणजे 5-5:15 दरम्यानच तुम्ही इकडे याल. जेणेकरून तुम्हाला संध्याकाळचा सनसेट पॉईंट वगैरे सगळं तुम्हाला एकदम परफेक्टली टाईमला सगळं बघायला मिळणार. सो गाईज तर चला आता आपण संध्याकाळच्या टायमाचा म्हणजे सनसेटचा आता आपण बघूया. वेट अँड वॉच करूया की आपल्याला तो टाईम कसा वॉच करायला मिळतो कसा बघायला मिळणार आहे ते. सो वेट अँड वॉच गाईज तुम्ही बघू शकता यापासून हा पुरा असा परिसर जो आहे गायमुख चौपाटीचा पुरा अखा परिसर हा त्या भागामध्ये सजवून घेतलेला आहे. तर मित्रांनो चला आपण संध्याकाळचा वेट करूया सनसेटचा गाईज. आणि जर तुम्ही इकडे 3:30 3:30 वाजेच्या दरम्यान याल तर तुम्हाला इथं फारशी गर्दी बघायला मिळणार नाही.
पाहू शकता आता माझ्या पाठीमागे तुम्ही की गर्दी कशा प्रकारे आता वाढत वगैरे चाललेली आहे. सो बघूया आता. फायनल आता इव्हिनिंग झालेली आहे तर तुम्ही बघू शकता की आता इथला इव्हिनिंगचा सनसेट पॉईंट कसा असणार आहे तो. सो मित्रांनो तुम्ही बघितलं दुपारपासून आपल्याला इथे काहीच गर्दी अशी म्हणजे दिसत नव्हती. तर याचप्रमाणे आता तुम्ही बघू शकता माझ्या बॅक साईडला किंवा फ्रंट साईडला की अशा प्रकारे अशी गर्दी इथे जमलेली आहे. सो गाइस तुम्ही बॅक साईडचा जो व्ह्यू बघत आहात तो आता एक्झॅक्टली डॉट पॉईंटला आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की आता सनसेट म्हणजे जो सूर्य जो आहे तो आपल्याला व्ह्यू असा बघायला भेटणार आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही किती अतिशय सुंदर असा इथला व्ह्यू तुम्हाला दिसत आहे. साडेपाच किंवा सव्वापाचच्या पुढे तुम्ही इथे येण्याचा प्लॅन करा. बिकॉज ऑफ तुम्हाला जो संध्याकाळचा तुम्ही पॉईंट असणार आहे तुम्हाला संध्याकाळचा इव्हिनिंगचा पॉईंट जो असेल म्हणजे सनसेट पॉईंट तो तुम्हाला बघायला भेटेल. सो आय होप मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आता एन्जॉयमेंट करायला भेटेल. तर मित्रांनो चला आत्ताच आपण निघूया आपल्या गावाकडे शिरूला. आता जस्ट आपण पोहोचलो आहोत शिरूच्या स्टेशनावरती. तुम्ही बघू शकता शिरूच्या स्टेशनावरती येणारी जी ट्रेन होती आपल्याला ती आता निघणार आहेस. बघा ही शिरूची ट्रेन. सो गाईज तर चला मग जाऊया आता आपण आपल्या घराकडे. सो गाय फायनली जस्ट आत्ता आपण आपल्या घरी पोचलो आहोत. सो तर मित्रांनो चला आजच्या ब्लॉगला आपण आता इथे संपवूया. तर मित्रांनो कसा वाटलं तुम्हाला आमचा आजचा प्रवास हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि व्हिडिओ आवडला असणार तर व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. थँक्यू.